नमस्कार व्ह्यूअर्स, बालविश्व लहानांचं या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। आजचा विषय आहे लहान मुलांना होणारा कफ आणि सर्दी। लहान मुलांची छाती जेव्हा कफाने भरते तेव्हा त्याला आपण शेक द्यायचा। त्यासाठी आपल्याला एक सुती कापड लागणार आहे। अशा प्रकारचे एक सुती कापड घेतलेले आहे आणि आपण ओवा घ्यायचा आहे। ओवा थोडासा गरम करायचा तव्यावरती, जास्त करपू द्यायचा नाही। अशा प्रकारे आपण ओवा तव्यावरून गरम करून घेतलेला आहे आणि याची आपण एक पुरचुंडी बांधायची। ही मी अशी पुरचुंडी बांधली आहे आणि या पुरचुंडीने बाळाला शेक द्यायचा आणि हे थंड होणार थोड्या वेळाने पुरचुंडी। तेव्हा आपण इस्त्रीने किंवा गरम तव्यावर ठेवून ही पुरचुंडी गरम करून पुन्हा शेक द्यायचा। आजकाल इस्त्रीचा वापर केला तरी चालेल। ह्याच्यावरती इस्त्री ठेवायची, गरम करून इस्त्री ठेवायची आणि त्याला असं दाबायचं, असं प्रेस करायचं आणि गरम झाल्यानंतर ह्यांनी कोमट असेल तेव्हा जास्त गरम बघायचं, टच करून गरम आहे का। जर गरम नसेल, जास्त कोमट असेल तेव्हा बाळाच्या छातीला याने शेक द्यायचा। धन्यवाद।